Good morning, dear students. Welcome to this online lecture. I am Mr. Rahul Pawar. In today's lecture, we are going to study the next point of our syllabus, which is profit maximization versus wealth maximization. This is the content of unit number 1, and in the previous few lectures, we have already studied the meaning of finance. Then we have seen the definition of finance, importance of finance, and in the previous lecture we have studied the scope of financial management. आत्तापर्यंतच्या या लेक्चरमध्ये जे आपलं पहिलं युनिट आहे ज्याचं नाव आहे इंट्रोडक्शन टू फायनान्शियल मॅनेजमेंट, त्यामध्ये आपण फायनान्सचं मीनिंग पाहिलेलं आहे, त्यानंतर फायनान्सच्या डेफिनिशन्स पाहिलेल्या आहेत, त्यानंतर फायनान्सचं इम्पॉर्टन्स, हाऊ फायनान्स इज इम्पॉर्टंट टू द बिझनेस हे आपण पाहिलेलं आहे, आणि पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण फायनान्शियल मॅनेजमेंटचा स्कोप देखील पाहिलेला आहे. Now to this particular lecture we are going to study the concept of profit maximization and wealth maximization. आजच्या या लेक्चरमध्ये आपण प्रॉफिट मॅक्सिमायझेशन आणि वेल्थ मॅक्सिमायझेशन या कन्सेप्ट पाहणार आहोत. बेसिकली प्रॉफिट मॅक्सिमायझेशन आणि वेल्थ मॅक्सिमायझेशन काय आहे, तर दीज आर द टू मेन ऑब्जेक्टिव्ज ऑफ फायनान्शियल मॅनेजमेंट. प्रॉफिट मॅक्सिमायझेशन म्हणजे जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवणं, आणि दुसरं आहे वेल्थ मॅक्सिमायझेशन. वेल्थ म्हणजे संपत्ती, जे आपल्या कंपनीचे ओनर्स आहेत, शेअर होल्डर्स, त्यांची संपत्ती वाढवणं, इट इज कॉल्ड एज अ वेल्थ मॅक्सिमायझेशन. दीज टू, that is profit maximization and wealth maximization, these are the main objectives of financial management. फायनान्शियल मॅनेजमेंटचे बिझनेसमध्ये जे फायनान्शियल मॅनेजमेंट केलं जातं, आर्थिक बाबतींचं जे व्यवस्थापन केलं जातं, त्यांचे हे दोन महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ज असतात. पहिलं म्हणजे प्रॉफिट मॅक्सिमायझेशन अँड सेकंड इज वेल्थ मॅक्सिमायझेशन. सो लेट स्टार्ट विथ दिस पर्टिक्युलर पॉईंट. Our heading is Objectives of Financial Management. Basically, there are two main objectives of financial management. First one is profit maximization. कोणताही बिझनेस असेल, वी नो दॅट ईच अँड एव्हरी बिझनेस, वेदर इट इज स्मॉल बिझनेस, मीडियम साइज बिझनेस और अ लार्ज साइज बिझनेस, whether it is sole proprietary business, partnership business, joint venture business, joint Hindu family business or a company, each and every business is started with an intention of earning higher profit. Okay, we know that each and every business is started to earn higher amount of profit. So all the activities in the business should be done in order to earn the profit. बिझनेसमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज चालू असतात, त्या ॲक्टिव्हिटीज करत असताना त्याचा उद्देश हाच असला पाहिजे की त्या ॲक्टिव्हिटी करून आपल्या बिझनेसला प्रॉफिट मिळाला पाहिजे, इन्क्लुडिंग ऑल द डिपार्टमेंट्स. ओके, therefore the finance manager has to take all the decisions which will increase the profit of the business. बिझनेसमधील जो फायनान्स मॅनेजर असतो, त्या फायनान्स मॅनेजरने देखील कोणताही निर्णय घेत असताना त्या निर्णयामुळे बिझनेसचा प्रॉफिट वाढेल ह्या दृष्टीनेच तो डिसिजन घेतला पाहिजे. द फायनान्स मॅनेजर शुड टेक द डिसिजन विच विल इन्क्रीज द प्रॉफिट ऑफ द बिझनेस. बिझनेसचा प्रॉफिट कसा वाढेल याचा विचार करूनच त्या फायनान्स मॅनेजरला डिसिजन घ्यावा लागतो की जेणेकरून आपल्या कंपनीचा, आपल्या बिझनेसचा प्रॉफिट जो आहे तो प्रॉफिट वाढेल. प्रॉफिट एवढा महत्त्वाचा का आहे, कारण कोणताही बिझनेस असेल, एव्हरी बिझनेस इज स्टार्टेड फॉर अर्निंग द प्रॉफिट. प्रॉफिट इज द मोस्ट इम्पॉर्टंट एलिमेंट अँड ऑल्सो इट इज अ यार्डस्टिक टू मेजर द इफिशियन्सी ऑफ द बिझनेस. आपला बिझनेस किती इफिशियंट आहे, किती कार्यक्षमपणे काम करतो आहे, हे आपल्या प्रॉफिटवरूनच कळतं. जसं तुमच्या बाबतीमध्ये एखादा विद्यार्थी हुशार आहे का कमी हुशार आहे हे त्याच्या पर्सेंटेजवरून कळतं. इन द सेम केस द अमाऊंट ऑफ प्रॉफिट इंडिकेट्स द इफिशियन्सी ऑफ द बिझनेस. इट इंडिकेट्स वेदर द बिझनेस इज इफिशियंटली रन और वेदर इट इज नॉट रन इन एन इफिशियंट मॅनर. प्रॉफिटची रक्कम जेवढी चांगली असेल तेवढा बिझनेसची इफिशियन्सी चांगली आहे असा अर्थ लावला जातो, आणि म्हणूनच प्रॉफिट मिळवणं हे सर्वात महत्त्वाचं मानलं जातं. The finance manager of the business has to see that the funds provided by the shareholders remain safe and its value is always increasing. फायनान्स मॅनेजरचं काम काय असतं, तर बिझनेसचे जे ओनर्स आहेत, कंपनीचे जे ओनर्स आहेत, कंपनीचे ओनर्स कोण असतात, तर शेअर होल्डर्स हे ओनर्स असतात. ओके, शेअर होल्डर्सने जे काय पैसे पुरवले आहेत कॅपिटल म्हणून, शेअर कॅपिटल म्हणून, ते पैसे सेफ कसे राहतील, सुरक्षित कसे राहतील, आणि त्या पैशांची व्हॅल्यू
त्या पैशाची किंमत कशा पद्धतीनं वाढेल याचा विचार नेहमी फायनान्स मॅनेजरला करावा लागतो आणि त्याप्रमाणेच ही हॅज टू टेक द डिसिजन. While taking any decision, he has to see that the funds provided by the shareholders remains safe and its value is always increasing. शेअरहोल्डरनी पुरवलेले जे काय कॅपिटल आहे ते पैसे सेफ पण राहतील आणि त्याचबरोबर आपल्या शेअरहोल्डरचे जे काही पैसे आहेत, कॅपिटल आहे, त्याची किंमत, व्हॅल्यू ही सतत वाढेल याकडे फायनान्स मॅनेजरला लक्ष द्यावं लागतं. ओके, परंतु हे करत असताना ही हॅज टू कीप इन माइंड दॅट he should not increase the value of the shareholders money at the sacrifice of the welfare of the society. ओके, शेअरहोल्डरची संपत्ती वाढवण्यासाठी शेअरहोल्डरच्या पैशाची किंमत वाढवत असताना कुठल्याही पद्धतीनं आपल्या कंपनीकडून सोसायटीचं वेलफेअरकडे दुर्लक्ष होईल ह्याचीसुद्धा दुर्लक्ष होणार नाही याचीसुद्धा काळजी फायनान्स मॅनेजरला घ्यावी लागते. द इंटरेस्ट ऑफ द शेअर होल्डर्स शुड बी प्रोटेक्टेड बट नॉट ॲट द सॅक्रिफाईस ऑफ द वेलफेअर ऑफ द सोसायटी. शेअर होल्डरला ची काळजी घेत असताना कुठेही आपल्याकडून सोसायटीचं वेलफेअरकडे दुर्लक्ष होता कामा नये. ओके, नेक्स्ट पॉईंट इज व्हॉट आर द डिफरंट आर्ग्युमेंट्स इन फेवर ऑफ प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. आपल्याला माहिती आहे की प्रॉफिट मॅक्सिमम मिळवणं हे प्रत्येक बिझनेसचं ऑब्जेक्टिव्ह असतं. कोणताही बिझनेस असेल त्या बिझनेसचं ऑब्जेक्टिव्ह असतं मॅक्सिमम प्रॉफिट मिळवणं. परंतु काही जणांच्या मते प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे ऑब्जेक्टिव्ह चुकीचं आहे. मॅक्सिमम प्रॉफिट मिळवणं हा जे काय उद्देश आहे हा चुकीचा आहे. काही जण म्हणतात प्रॉफिट मॅक्सिमायझेशन बरोबर आहे, काही जण म्हणतात प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे जे काय ऑब्जेक्टिव्ह आहे हा जो काही बिझनेसचा ऑब्जेक्टिव्ह असतो तो पूर्णपणे चुकीचा आहे. मग आत्ता आपण पाहणार आहोत की आर्ग्युमेंट्स इन फेवर म्हणजे बाजूने ऑफ प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे जे उद्देश आहे, हे जे ऑब्जेक्टिव्ह आहे, याच्या बाजूने काय मतं आहेत, आर्ग्युमेंट्स काय आहेत. तर पहिलं आहे ते म्हणजे टेस्ट ऑफ इफिशियन्सी. प्रॉफिटवरूनच बिझनेस इफिशियंट आहे की नाही हे कळतं. द अमाऊंट ऑफ प्रॉफिट इंडिकेट्स द इफिशियन्सी विथ विच द रिसोर्सेस ऑफ द बिझनेस आर युटिलाइज्ड इन द बेस्ट पॉसिबल मॅनर. ओके, एखाद्या कंपनीचा प्रॉफिट किती आहे त्या प्रॉफिटवरूनच आपल्याला कळू शकतं की त्या कंपनीकडे जे काही रिसोर्सेस, संसाधनं उपलब्ध होती त्याचा वापर इफिशियंटली केला आहे की नाही. ओके, त्यामुळे प्रॉफिटची रक्कम, प्रॉफिट जे आपण म्हणतो मॅक्सिमम प्रॉफिट मिळवणं, जेवढा प्रॉफिट जास्त तेवढ्या इफिशियंटली आपण रिसोर्सेस वापरले असा अर्थ होतो. म्हणून प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे योग्य आहे असं काही जणांना वाटतं. दिस इज फर्स्ट आर्ग्युमेंट इन फेवर. देन सेकंड आर्ग्युमेंट इज मॅक्सिमम सोशल बेनिफिट्स. ओके, म्हणजे काय, जर कंपनीला मॅक्सिमम प्रॉफिट झाला, जास्तीत जास्त प्रॉफिट झाला तरच आपण मॅक्सिमम सोसायटीला बेनिफिट प्रोव्हाइड करू शकतो. ओके, कशा पद्धतीने बघा, इफ ए कंपनी अर्न्स मॅक्सिमम प्रॉफिट देन इट इज पॉसिबल टू प्रोव्हाइड मॅक्सिमम बेनिफिट टू शेअर होल्डर्स. आपण जादा प्रॉफिट झाला त्यामुळे शेअर होल्डर्सला जादा डिव्हिडंड देऊ शकतो. वी कॅन मेक टाइमली पेमेंट टू द क्रेडिटर्स, वी कॅन गिव्ह हायर सॅलरी टू आवर एम्प्लॉईज, वी कॅन परचेस न्यू मशीन्स विच विल प्रोव्हाइड क्वालिटेटिव्ह गुड्स ॲट कन्सेशनल रेट्स. आपण कमी दरामध्ये वस्तू तयार करून कस्टमरला देऊ शकतो. प्लस प्रॉफिट जास्त झाल्यामुळं आपण एक्सपान्शन करून अजून एम्प्लॉयमेंट जनरेट करू शकतो, जादा रिझर्व तयार करू शकतो, एक्सेट्रा एक्सेट्रा. ओके, ऑल दिस इज पॉसिबल व्हेन ए कंपनी हॅज ॲन ऑब्जेक्टिव्ह ऑफ प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. जेव्हा कंपनीचं मॅक्सिमम प्रॉफिट मिळवणं हे उद्देश असतं त्यावेळेला हे सर्व आपल्याला सोसायटीला बेनिफिट देता येतात. हे एक आर्ग्युमेंट आहे प्रॉफिट मॅक्सिमायझेशनच्या बाजूने. त्यानंतर थर्ड पॉईंट इज एक्सपान्शन. We know that for expansion purpose a company requires huge amount of funds and these funds can be internally generated if company earns maximum profit. जर एखादी कंपनी मॅक्सिमम प्रॉफिट मिळवत असेल तर ते जे काय दर वर्षाचा प्रॉफिट आहे त्यामधूनच आपण इंटरनल फंड्स तयार करू शकतो, रिझर्व तयार करू शकतो आणि त्यातूनच एक्सपान्शनची जी काही स्कीम आहे ती आपल्या आपणच व्यवस्थितपणे ती पूर्ण करू शकतो. बघा काय सांगितलं आहे, फॉर फ्युचर एक्सपान्शन अँड मॉडर्नायझेशन ह्यूज अमाऊंट ऑफ फंड्स आर रिक्वायर्ड. करेक्ट. व्हेन अ कंपनी अर्न्स मॅक्सिमम प्रॉफिट इट इज पॉसिबल टू क्रिएट मोर रिझर्व्स एव्हरी इयर अँड फ्रॉम सच रिझर्व कंपनी कॅन इझिली फायनान्स द एक्सपान्शन अँड मॉडर्नायझेशन ॲक्टिव्हिटीज.
बघा, जर कंपनीचं प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे जर ऑब्जेक्टिव्ह असेल तर मॅक्सिमम प्रॉफिट मिळवल्यामुळे इट इज पॉसिबल फॉर द कंपनी टू क्रिएट मोर अँड मोर रिझर्व्स एव्हरी इयर अँड फ्रॉम दीज रिझर्व्स कंपनी कॅन फायनान्स द एक्सपान्शन ॲक्टिव्हिटी अँड मॉडर्नायझेशन ॲक्टिव्हिटी इन द फ्युचर. भविष्यामध्ये जे काय एक्सपान्शन करायचे, जे काय मॉडर्नायझेशन करायचे, जे काय मेकॅनायझेशन करायचे, त्यासाठी लागणारं सर्व फंड्स ह्यातूनच आपल्याला वापरता येऊ शकतो. हे देखील प्रॉफिट मॅक्सिमायझेशनच्या बाजूनं असलेलं आर्ग्युमेंट आहे की त्यामुळं प्रॉफिट मॅक्सिमायझेशन योग्य आहे. प्रॉफिट मॅक्सिमायझेशनमुळे आपल्याला जे काही एक्सपान्शन मॉडर्नायझेशन करायचं आहे त्यासाठी फंड्स पण आपल्याला आपणच जनरेट करू शकतो. त्यानंतर फोर्थ पॉईंट इज अ बिझनेस कॅन इझिली सर्वाईव्ह इन द प्रेझेंट कटथ्रोट कॉम्पिटिशन इन द मार्केट. ज्या वेळेला कंपनी मॅक्सिमम प्रॉफिट मिळवत असते त्यावेळेला इट इज इझी फॉर दॅट पर्टिक्युलर कंपनी टू सर्वाईव्ह इन द प्रेझेंट कॉम्पिटिटिव्ह मार्केट. सध्याचं जे काय कॉम्पिटिटिव्ह मार्केट आहे, कटथ्रोट कॉम्पिटिशन आहे, यामध्ये टिकण्यासाठी ती कंपनी फायनान्शियली स्ट्रॉंग असेल तर ती कॉम्पिटिशनमध्ये सहज टिकू शकते. प्रॉफिट मॅक्सिमायझेशन ज्या वेळेला ऑब्जेक्टिव्ह असतं कंपनीचं त्यावेळेला कंपनी मॅक्सिमम प्रॉफिट मिळवत असते. त्यामुळं इट इज इझी फॉर द कंपनी टू सर्वाईव्ह इन द प्रेझेंट कटथ्रोट कॉम्पिटिशन. दीज आर द सम ऑफ द आर्ग्युमेंट्स इन फेवर ऑफ प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. ही जी आपण आत्ता 4 मतं पाहिलेली आहेत ती प्रॉफिट मॅक्सिमायझेशनच्या बाजूने आहेत. तसंच काही जणांचं मत आहे की प्रॉफिट मॅक्सिमायझेशन ऑब्जेक्टिव्ह इज टोटली इनकरेक्ट. हे चुकीचं ऑब्जेक्टिव्ह आहे. म्हणून याविरुद्ध काही जणांचे काही ऑब्जेक्शन्स आहेत. सो नाव वी विल सी द ऑब्जेक्शन्स अगेन्स्ट प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. प्रॉफिट मॅक्सिमायझेशनच्या विरुद्ध काय मतं आहेत. फर्स्ट इज द टर्म प्रॉफिट इज व्हेग. व्हेग म्हणजे इट इज नॉट क्लिअर. ते प्रॉफिट म्हणजे काय, प्रॉफिट म्हणजे कोणता प्रॉफिट, वेदर इट इज ग्रॉस प्रॉफिट, वेदर इट इज नेट प्रॉफिट, वेदर इट इज प्रॉफिट बिफोर टॅक्स और वेदर इट इज प्रॉफिट आफ्टर टॅक्स, इट इज द टर्म प्रॉफिट इज नॉट क्लिअर. काही जणांचं मत आहे आपण म्हणतो की प्रॉफिट मॅक्सिमम मिळवला पाहिजे, पण कोणता प्रॉफिट, ग्रॉस प्रॉफिट, नेट प्रॉफिट, प्रॉफिट बिफोर टॅक्स का प्रॉफिट आफ्टर टॅक्स, इट इज नॉट क्लिअर. हे त्या विरोधातलं असणारं मत आहे. दिस इज फर्स्ट. देन सेकंड ऑब्जेक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट. The objective of maximum profit ignores the welfare of society, workers, customers, etc. This is most important objection. काही लोकांचं मत आहे की when the company has the profit maximization as a main objective, ज्या वेळेला एखाद्या कंपनीचं प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे मुख्य उद्देश असतो त्यावेळेला ती कंपनी जे काही लोकांचं म्हणजे सोसायटीतले लोक असतील, वर्कर्स म्हणजे एम्प्लॉईज असतील किंवा कस्टमर्स असतील, यांच्या वेलफेअरकडे, कल्याणाकडे ते इग्नोर करतात, दुर्लक्ष करतात. कशा पद्धतीनं बघा तर फॉर एक्झाम्पल टेक एक्झाम्पल ऑफ सोसायटी. ओके, आपण सोसायटीला गुड्स देतो, गुड्स प्रोव्हाइड करतो. समजा आपली मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असेल, आपण गुड्स सेल करतो. मॅक्सिमम प्रॉफिट मिळवण्यासाठी काही कंपन्या काय करतात तर जे प्रॉडक्ट बनवले जातात ते इन्फिरियर क्वालिटीचे बनवतात, जेणेकरून कमी कॉस्टमध्ये वस्तू तयार होईल आणि ती वस्तू विकून आपल्याला जादा प्रॉफिट होईल. त्यामुळं जादा प्रॉफिट मिळवण्यासाठी काही वेळेला कंपनी इन्फिरियर क्वालिटीचं रॉ मटेरियल वापरून मॅक्सिमम प्रॉफिट मिळवतात. दिस इज फर्स्ट. सेकंड आपण लिहिले वर्कर्स म्हणजेच एम्प्लॉईज. जादा प्रॉफिट मिळवण्यासाठी वर्कर्सकडून, एम्प्लॉईजकडून जादा वेळ काम करून घेतलं जातं. जादा काम करून घेतलं तर त्यांचा पगार वाढवला जात नाही. खर्च कमी ठेवण्यासाठी त्यांच्याकडून जादा काम करून घ्यायचं आणि प्लस त्यांना पगारसुद्धा कमी द्यायचा. या पद्धतीने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि तिसरं आहे ते म्हणजे कस्टमर्स. ओके, कस्टमर्सला जे काय आपण सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, जे काय प्रॉडक्ट देतो ते इन्फिरियर क्वालिटीचे द्यायचे. त्यामध्ये थोडंफार डायल्युशन करायचं, मिक्सिंग करायचं, इन्फिरियर क्वालिटीच्या वस्तू वापरून सुद्धा कस्टमरला फसवलं जातं आणि जादा प्रॉफिट हा मिळवला जातो. टेक सिम्पल एक्झाम्पल ऑफ दिवाळी फेस्टिवल. ड्युरिंग दिवाळी फेस्टिवल सर्टन शॉपकीपर्स, दिवाळीच्या फेस्टिवलमध्ये बघा काही दुकानदार स्वतःकडच्या ज्या काही वस्तू असतात, स्पेशली खाद्यपदार्थ, ते विकत असताना त्यामध्ये भेसळ करतात, जेणेकरून जास्त प्रॉफिट होईल आणि ते जादा प्रॉफिट मिळवतात. त्यासाठी ते लोकांना फसवतात. त्यामुळे काही जणांचं मत असं आहे की ज्या वेळेला एखाद्या कंपनीचं ऑब्जेक्टिव्ह प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे असतं त्यावेळेला कंपनी लोकांच्या वेलफेअरकडे, एम्प्लॉईजच्या वेलफेअरकडे, सोसायटीच्या वेलफेअरकडे पूर्णपणे दुर्लक्ष करते.
ओके, दिस इज सेकंड ऑब्जेक्शन अगेन्स्ट प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. प्रॉफिट मॅक्सिमायझेशनच्या विरुद्ध हे सेकंड ऑब्जेक्शन आहे. दिस इज सेकंड. नाव द थर्ड ऑब्जेक्शन. द थर्ड ऑब्जेक्शन इज it allows to take decisions which are beneficial in the short term but it might affect on the long run survival of the business. ओके, ज्या वेळेला प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे ऑब्जेक्टिव्ह असतं त्यावेळेला फक्त शॉर्ट टर्मचा विचार केला जातो. आत्ता काही पुढच्या महिन्यांचा काही वर्षांचा विचार केला जातो. लाँग रन सर्वायवल बिझनेस लाँग टर्म टिकण्याबद्दलचा विचार कोणताही केला जात नाही. आत्ताचंच आपलं एक्झाम्पल घ्या की दिवाळी फेस्टिवलमध्ये काही जणं जी भेसळ करतात खाद्यपदार्थांमध्ये, त्यांचा ऑब्जेक्टिव्ह एवढंच असतो की महिन्या 2 महिने जो काय फेस्टिवल सीझन आहे त्यामध्ये अशा प्रकारे काम करायचं, लोकांना फसवायचं, जादा प्रॉफिट मिळवायचा, मॅक्सिमम प्रॉफिट मिळवायचा. परंतु त्यांना हे लक्षात येत नाही आपण हा तात्पुरता विचार करतो आहे, शॉर्ट टर्मचा विचार करतो आहे. कदाचित यामुळं लाँग रन सर्व्हायवल आपल्या बिझनेसच्या लाँग टर्म सर्व्हायवलवरती सुद्धा प्रश्न निर्माण होऊ शकतो. गव्हर्नमेंटकडून कारवाई जर झाली तर मात्र आपला बिझनेस लाँग टर्ममध्ये चालणार नाही, तो बंद देखील होऊ शकतो. त्यामुळं काही जणांचं असं मत आहे की वेन द प्रॉफिट मॅक्सिमायझेशन इज द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ द बिझनेस, ज्या वेळेला एखाद्या बिझनेसचं प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हा उद्देश असतो त्यावेळेला द कंपनी लुक्स फॉर द शॉर्ट टर्म बेनिफिट्स. ओके, इट डज नॉट कन्सिडर द लाँग रन सर्व्हायवल ऑफ द बिझनेस. बिझनेसच्या लाँग टर्म सर्व्हायवलबद्दल कोणताही विचार केला जात नाही. हे एक त्याविरुद्ध ऑब्जेक्शन आहे. नाव द लास्ट ऑब्जेक्शन अगेन्स्ट प्रॉफिट मॅक्सिमायझेशन इज, दिस इज फोर्थ ऑब्जेक्शन. ऑब्जेक्शन इज इट इग्नोर्स द रिस्क फॅक्टर ॲज वेल ॲज टायमिंग ऑफ द रिटर्न. मेनी रिस्की प्रोजेक्ट्स आर ॲक्सेप्टेड टू अर्न हाय प्रॉफिट्स. इट माइट अफेक्ट ऑन द लाँग रन सर्व्हायवल ऑफ द बिझनेस. मॅक्सिमम प्रॉफिट मिळवण्यासाठी मेनी रिस्की प्रोजेक्ट्स आर ॲक्सेप्टेड. ओके, जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवण्यासाठी जादा रिस्क घेतली जाते. जादा रिस्क म्हणजे जादा फायदा, प्रॉफिट होतो, बट इट माइट हॅपन दॅट ड्यू टू दिस हाय रिस्क द बिझनेस मे नॉट सर्व्हाइव्ह इन द फ्युचर. जसं आपण गाडी चालवत असताना आपण जादा स्पीडनं जर गाडी चालवली तर आपण लवकर एखाद्या ठिकाणी पोहोचू शकतो, आपला वेळ वाचू शकतो. परंतु जर आपला ॲक्सिडेंट झाला तर लाँग टर्ममध्ये आपण राहू शकत नाही. बरोबर. सेम त्याप्रमाणे कंपनीच्या बाबतीमध्ये देखील कंपनी ज्यावेळेला मॅक्सिमम प्रॉफिट मिळवण्याचा प्रयत्न करत असते त्यावेळेला अननेसेसरी रिस्क घेतल्या जातात, हाय रिस्क घेतल्या जातात. त्यामुळे कदाचित बेनिफिट होऊ शकतो, बट लाँग टर्ममध्ये कदाचित आपलं सर्व्हायवलसुद्धा होणार नाही, कदाचित आपली कंपनी बंदसुद्धा पडू शकते. दीज आर द सम ऑफ द ऑब्जेक्शन्स अगेन्स्ट प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. प्रॉफिट मॅक्सिमायझेशनच्या विरुद्ध हे काही ऑब्जेक्शन्स आहेत. ओके, प्रॉफिट मॅक्सिमायझेशन इज वन ऑफ द ऑब्जेक्टिव्ह ऑफ द बिझनेस, बट इट शुड नॉट बी द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ द बिझनेस. बरोबर. कुठलाही बिझनेस मॅक्सिमम प्रॉफिट मिळवण्यासाठीच चालवला जातो. प्रॉफिट मॅक्सिमम मिळवणं हे मेन ऑब्जेक्टिव्ह आहे, सर्व कंपन्यांचं असतं. पण त्याच्यापेक्षा द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ द बिझनेस शुड बी सेकंड, दॅट इज वेल्थ मॅक्सिमायझेशन. कंपनीचं मेन ऑब्जेक्टिव्ह काय असलं पाहिजे तर वेल्थ मॅक्सिमायझेशन. इट शुड बी द मेन ऑब्जेक्टिव्ह. काय सांगितलं बघा मग, द सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज, जे काय सामाजिक आपल्या जबाबदाऱ्या असतात, प्रेशर फ्रॉम गव्हर्नमेंटचा दबाव अँड ट्रेड युनियन्स प्रिव्हेंट्स द बिझनेस फ्रॉम अर्निंग मॅक्सिमम प्रॉफिट. जास्तीत जास्त प्रॉफिट मिळवण्याचा जो काय कंपन्यांचा बिझनेसचा उद्देश असतो त्यावरती सामाजिक जबाबदारी, गव्हर्नमेंटचं प्रेशर, ट्रेड युनियनच्या प्रेशरमुळे कंपन्यांना मॅक्सिमम प्रॉफिट मिळवता येत नाही, त्यावरती काही कंट्रोल येतो. ओके, इन द न्यू बिझनेस एन्व्हायरमेंट द प्रॉफिट मॅक्सिमायझेशन इज कन्सिडर्ड ॲज डिफिकल्ट, इनॲप्रोप्रिएट अँड इममॉरल ऑब्जेक्टिव्ह. सध्याच्या ह्या बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये प्रॉफिट मॅक्सिमायझेशन हे इममॉरल किंवा इनॲप्रोप्रिएट ऑब्जेक्टिव्ह मानलं जातं. म्हणजे हे अशक्य आहे. ओके, इनॲप्रोप्रिएट म्हणजे हे चुकीचं आहे आणि इममॉरल आहे, हे नैतिकतेला धरून नाही, हे चुकीचं ऑब्जेक्टिव्ह आहे असं मानलं जातं. द ऑब्जेक्टिव्ह ऑफ वेल्थ मॅक्सिमायझेशन इज स्ट्रॉंगली ॲडव्होकेटेड दॅन प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. सध्याच्या या नवीन बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये प्रॉफिट मॅक्सिमायझेशनपेक्षा वेल्थ मॅक्सिमायझेशन इज कन्सिडर्ड ॲज मोर ॲप्रोप्रिएट ऑब्जेक्टिव्ह ऑफ बिझनेस. ओके, वेल्थ मॅक्सिमायझेशन हेच सर्वात महत्त्वाचं ऑब्जेक्टिव्ह हे मानलं जातं. मग वेल्थ मॅक्सिमायझेशन, वेल्थ म्हणजे संपत्ती. कुणाची संपत्ती? कंपनीचे जे ओनर्स आहेत,
कोण ओनर्स असतात? तर शेअर होल्डर्स. त्यांची संपत्ती वाढवणं. बघा काय सांगितलं आहे, द वेल्थ ऑफ द ओनर्स दॅट इज शेअर होल्डर्स ऑफ द कंपनी इज शोन बाय द मार्केट व्हॅल्यू ऑफ इट्स शेअर्स. आपल्या कंपनीचे जे शेअर होल्डर्स आहेत त्यांची संपत्ती, त्यांनी जे काय कंपनीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्या शेअर्सची जी काय व्हॅल्यू आहे त्या व्हॅल्यूमधूनच आपल्या शेअर होल्डरची वेल्थ ही रिफ्लेक्ट होत असते. अँड देअरफॉर द फायनान्स मॅनेजर शूड टेक ऑल एफर्ट्स टू इन्क्रीज द मार्केट प्राईस ऑफ द शेअर्स. आपल्या शेअर्सची मार्केट प्राईस कशी वाढेल? शेअर्सची प्राईस वाढली तर आपल्या शेअर होल्डरची वेल्थ वाढू शकते. त्यामुळं जो कोण फायनान्स मॅनेजर असेल ही हॅज टू सी दॅट द मार्केट प्राईस ऑफ द शेअर्स इज ऑलवेज इन्क्रीजिंग. आपल्या कंपनीचे जे शेअर्स आहेत त्याची मार्केट प्राईस सतत वाढत राहील याकडे फायनान्स मॅनेजरनं लक्ष द्यावं लागतं. व्हेन अ कंपनी अर्न्स हाय प्रॉफिट, जेव्हा कंपनी जास्त प्रॉफिट मिळवते, इट कॅन पे डिव्हिडंड ॲट अ हायर रेट, तेव्हा कंपनी जास्त रेटने डिव्हिडंड देऊ शकते. द वेल्थ ऑफ द शेअर होल्डर्स इज मॅक्सिमाइज्ड ड्यू टू हायर डिव्हिडंड. आपण जर शेअर होल्डरला जादा डिव्हिडंड दिला, जादा पैसे दिले, ॲटोमॅटिकली शेअर होल्डरला जादा पैसे मिळतील. जादा पैसे मिळाले म्हणजे त्यांची संपत्तीही वाढेल. फर्दर द हायर प्रॉफिट रिझल्ट्स इन इन्क्रीज इन द डिमांड ऑफ शेअर्स. जर आपल्या कंपनीला बाकीच्या कंपनीच्या तुलनेनं इन कंपॅरिझन विथ अदर कंपनी, इफ आवर कंपनी अर्न्स हायर प्रॉफिट, जर बाकीच्यांच्या तुलनेनं आपल्या कंपनीला जादा प्रॉफिट होत असेल, ॲटोमॅटिकली आपल्या कंपनीचे जे शेअर्स आहेत त्याची डिमांड वाढते. ॲटोमॅटिकली डिमांड वाढल्यामुळे इट इन्क्रीजेस द मार्केट प्राईस ऑफ शेअर्स. जेवढी डिमांड वाढेल, मागणी वाढली की प्राईससुद्धा वाढणार आहे. आणि शेअर्सची प्राईस वाढल्यामुळं आपल्या जे शेअर होल्डर्स आहेत त्यांनी समजा एक शेअर 100 रुपयाला घेतलेला होता, खरेदी केला होता, ते आपल्या शेअरची प्राईस वाढल्यामुळं पुन्हा आपल्या शेअर होल्डरलाच बेनिफिट होणार आहे. अल्टिमेटली इट इन्क्रीजेस द वेल्थ ऑफ द शेअर होल्डर्स. शेअर्स त्यांनी खरेदी केलेला 100ला, परंतु आपल्या कंपनीनं मॅक्सिमम प्रॉफिट मिळवल्यामुळे ॲटोमॅटिकली डिमांड वाढते शेअर्सची, आणि शेअर्सची डिमांड वाढल्यामुळं शेअरची प्राईस वाढते. 100 रुपयाचा शेअर 120 रुपयाला जातो, 110 रुपयाला जातो. त्यामुळं ॲटोमॅटिकली पुन्हा शेअर होल्डरची वेल्थ जी आहे ती वाढते. ओके, मग आता हे जे ऑब्जेक्टिव्ह आहे वेल्थ मॅक्सिमायझेशन, व्हाय इट इज कन्सिडर्ड ॲज मोर बेटर ऑब्जेक्टिव्ह. प्रॉफिट मॅक्सिमायझेशनपेक्षा वेल्थ मॅक्सिमायझेशन का महत्त्वाचं मानलं जातं? द ऑब्जेक्टिव्ह ऑफ वेल्थ मॅक्सिमायझेशन इज स्ट्रॉंगली ॲडव्होकेटेड बिकॉज ऑफ फॉलोइंग रिझन्स. त्याला कोणकोणती कारणं आहेत? वेल्थ मॅक्सिमायझेशन एवढं महत्त्वाचं का मानलं जातं तर त्याची कारणं दिलेली आहेत. फर्स्ट इज इट टेक्स इन टू कन्सिडरेशन द रिस्क फॅक्टर वाईल टेकिंग एनी डिसिजन. कोणताही बिझनेसमध्ये डिसिजन घेत असताना त्या डिसिजनमध्ये रिस्क किती आहे, रिस्क किती इन्व्हॉल्व आहे, त्यातून रिटर्न्स किती मिळणार आहेत याचा विचार करूनच मग डिसिजन हा घेतला जातो. द डिसिजन, एव्हरी डिसिजन इज टेकन आफ्टर कन्सिडरिंग द रिस्क फॅक्टर अँड रिटर्न्स फ्रॉम दॅट पर्टिक्युलर डिसिजन. दिस इज फर्स्ट पॉईंट. सेकंड पॉईंट आहे द टाईम व्हॅल्यू ऑफ मनी इज ऑल्सो कन्सिडर्ड. आपल्याला जे काय पैसे मिळणार आहेत, एखादी इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर त्यातून जे रिटर्न्स मिळणार आहे, ते जे रिटर्न्स मिळतील पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या, चौथ्या, 5व्या वर्षी, त्या पैशाची, त्या मनीची टाईम व्हॅल्यूचा विचार करूनच डिसिजन घेतले जातात, जे प्रॉफिट मॅक्सिमायझेशन ऑब्जेक्टिव्हमध्ये केलं जात नाही. प्रॉफिट मॅक्सिमायझेशनमध्ये रिस्की प्रोजेक्ट ॲक्सेप्ट केले जात होते, मात्र वेल्थ मॅक्सिमायझेशनमध्ये रिस्क फॅक्टरचा विचार केला जातो. जे आपल्याला इन्कम मिळणार आहे त्याची टाईम व्हॅल्यूचा सुद्धा विचार केला जातो. त्याचबरोबर इट कन्सिडर्स द डिव्हिडंड अँड अर्निंग पर शेअर. वेल्थ मॅक्सिमायझेशनमध्ये जे कंपनीचे ओनर्स आहेत त्या ओनर्सला म्हणजे शेअर होल्डरला जास्तीत जास्त डिव्हिडंड देणं, त्यांचा जो EPS आहे अर्निंग पर शेअर वाढवणं, याच्यावरती जास्त लक्ष दिलं जातं. दिस इज थर्ड पॉईंट. अँड फोर्थ पॉईंट इज शेअर होल्डर्स ऑलवेज प्रेफर वेल्थ मॅक्सिमायझेशन दॅन प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. कंपनीचे जे शेअर होल्डर्स असतात ते सुद्धा प्रॉफिट मॅक्सिमायझेशनपेक्षा वेल्थ मॅक्सिमायझेशनलाच प्रेफर करतात, कारण की वेल्थ मॅक्सिमायझेशन ज्या वेळेला ऑब्जेक्टिव्ह असतं त्यावेळेला रिस्क फॅक्टरचा विचार केला जातो, टाईम व्हॅल्यू ऑफ मनीचा विचार केला जातो, सर्व सोसायटीचा विचार केला जातो, प्लस एम्प्लॉईज असतील, कस्टमर्स असतील, ह्या सर्वांच्या वेलफेअरचा, कल्याणाचा विचार करूनच डिसिजन घेतले जातात. अँड देअरफॉर द शेअर होल्डर्स प्रेफर वेल्थ मॅक्सिमायझेशन दॅन प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. अँड लास्ट point is financial decisions are taken which results in long run survival, which increases the dividend and which increases the share prices.
बिझनेसमध्ये जो कोण फायनान्स मॅनेजर आहे, द फायनान्स मॅनेजर टेक्स द डिसिजन विच रिझल्ट्स इन लाँग रन सर्वायवल. डिसिजन घेत असताना अशा पद्धतीने डिसिजन घेतले जातात की त्या डिसिजनमुळे आपले कंपनी लाँग टर्ममध्ये पण सर्वाईव्ह झाली पाहिजे, सर्वाईव्ह म्हणजे टिकली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला डिव्हिडंड पण जास्त देता आला पाहिजे आणि आपल्या कंपनीची शेअर प्राईससुद्धा वाढली पाहिजे. ह्या सर्वांचा विचार करून मगच फायनान्शियल डिसिजन्स आर टेकन. Okay, so in wealth maximization objective, the risk factor is considered, the time value of money is considered, the dividend per share and EPS per share is considered, the shareholders prefer this particular objective, plus all the decisions are taken which increases the dividend rate, which increases the share prices, which results in long run survival of the business. हे सर्व असल्यामुळं देअरफॉर द ऑब्जेक्टिव्ह ऑफ वेल्थ मॅक्सिमायझेशन इज कन्सिडर्ड ॲज मोर अप्रोप्रिएट दॅन प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. हे जे काही सर्व बेनिफिट्स आहेत किंवा वेल्थ मॅक्सिमायझेशनचे बेनिफिट्स आणि प्रॉफिट मॅक्सिमायझेशनचे ड्रॉबॅक्स, यामुळं वेल्थ मॅक्सिमायझेशन हे जे ऑब्जेक्टिव्ह आहे इट इज कन्सिडर्ड ॲज मोर अप्रोप्रिएट ऑब्जेक्टिव्ह दॅन प्रॉफिट मॅक्सिमायझेशन. प्रॉफिट मॅक्सिमायझेशनपेक्षा वेल्थ मॅक्सिमायझेशन हेच जास्त ॲप्रोप्रिएट ऑब्जेक्टिव्ह मानलं जातं. ओके, सो दीज आर द टू मेन objectives of financial management. In today's lecture we started with this new point, that is objective of financial management, in which we have seen two objectives. First objective is profit maximization and second objective is wealth maximization. And out of these two objectives we have just seen that out of these objectives wealth maximization is more appropriate than profit maximization. या दोन्हीपैकी वेल्थ मॅक्सिमायझेशन हे जे ऑब्जेक्टिव्ह आहे ते जास्त ॲप्रोप्रिएट मानलं जातं. सो दॅट्स इट विथ टुडेज लेक्चर. थँक्यू व्हेरी मच.